आपल्या योग्य निदान, अचूक उपचार आणि आपुलकीच्या सेवेमुळे अल्पावधीतच लोकप्रिय बनलेले सिद्धांत हॉस्पिटल, प्रिन्स स्पाइन शस्त्रक्रिया आणि ट्रॉमा केअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, अत्याधुनिक सेवा सुविधांनी परिपूर्ण, मेंदूच्या अपघाती इजा, रक्तस्राव, ब्रेन ट्यूमर, मणक्याच्या सर्व प्रकारच्या आजारांवर एंडोस्कोपी तसेच मायक्रोस्कोपिक अशा अत्याधुनिक उपकरणांद्वारे शस्त्रक्रिया आणि लेसर उपचार, त्याचबरोबर पॅरालिसिस, फिट्स, मधुमेह, हृदयरोग, रक्तदाब, श्वसन रोग, किडनीचे विकार, डेंग्यू, चिकनगुनिया अशा गंभीर आजारांवर डॉक्टर अनुष्का वाईकर, डॉक्टर कौस्तुभ वाईकर आणि तज्ञ सहकारी डॉक्टर्स यांच्याकडून प्रभावी आणि विश्वसनीय उपचार. आजार कोणताही असो, अचूक निदान आणि योग्य उपचार फक्त इथेच. सिद्धांत हॉस्पिटल, आयसोलेशन हॉस्पिटल जवळ, रिंग रोड, कोल्हापूर. फोन नंबर 930 917 0345 आणि 9860 39 59 52. कोकणसाठी रोजगार आणि विकासाच्या दृष्टीने मैलाचा दगड ठरणारा ग्रीन रिफायनरी प्रकल्प आता कोकणातच होणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालं आहे. भाजपचा तर पाठिंबा होताच, आता शिवसेनाही अनुकूल असल्याचं आत्ताच्या वेगवान घडामोडीमुळे दिसून येत आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तसं पत्र पंतप्रधानांना लिहिलं आहे. हा प्रकल्प नक्की कुठे होणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान गाव कोणतंही निवडा, पण रिफायनरीचा बारसा कोकणातच घाला अशी जोरदार मागणी होते. पाहूया स्पेशल रिपोर्ट. रिफायनरीला स्थानिकांचा वाढता पाठिंबा. भाजपसह शिवसेनेच्या नेत्यांचंही समर्थन. स्थानिक भूमिपुत्रांना न्याय हक्क त्यांचे अबाधित कसे राहतील, त्यांना विश्वासात कसं घेऊ, हेच करून आपण पुढे नेणार आहे. आता जी काही रिफायनरी होते ती जिथे समर्थन आहे, जिथे ती रिफायनरी होऊ शकते, त्याचा सगळा अभ्यास करून तिथे रिफायनरी तिथे होणारच आहे. स्थानिकांचा वाढता पाठिंबा आणि राज्यात सत्तेत असलेल्या शिवसेनेनंही आता दिलेलं समर्थन, त्यानंतर वेगवान घडलेल्या घडामोडींमुळे रिफायनरी प्रकल्प कोकणातच होणार असल्यावर आता शिक्कामोर्तब झालाय. मात्र नेमकी जागा कुठली असा प्रश्न कोकणवासियांना पडलाय. कारण ठरलंय नेत्यांची येत असलेली वेगवेगळी विधानं. मात्र या सगळ्याला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होती ती केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी रिफायनरी प्रकल्पाबाबत महाराष्ट्र सरकारचं मतपरिवर्तन झाल्याच्या केलेल्या विधानानं. अभी महाराष्ट्र सरकार के ऊपर निर्भर करता है, इट इज अप टू देम. उन्होंने ही प्रॉब्लम किया था, वो महाराष्ट्र सरकार नहीं, बाकी जिन मित्रों ने किया, चलो देरी सही, उनकी मन अच्छा मन हो गया तो उसको स्वागत करना चाहिए, लेकिन देरी तो हो गया. यानंतर मात्र अनेक घडामोडी घडल्या. 27 मार्चला केंद्रीय मंत्र्यांचं हे वक्तव्य आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 28 मार्चला आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले. यावेळी चिपी इथं त्यांचं आगमन होताच याबाबत विचारण्यात आलं असता त्यांनीही रिफायनरीबाबत स्पष्ट शब्दात सांगितलं. तिथून दुसरीकडे स्थलांतरित करायचा हा एक विषय आहेच, कारण नाणार जाणार त्यावेळीच बोललेलो होते, नाणार तिथून आपण हलवलेलं आहे. दुसरीकडे कुठे न्यायचा जिथे लोकांचा विरोध नसेल, लोकांना सोबत घेऊन लोकांशी चर्चा करून स्थानिक भूमिपुत्रांना न्याय कसा मिळेल ह्याच्यावर विचार करूनच पुढची पावलं उचलली जातात. सिंधुदुर्ग दौरा संपल्यानंतर त्यांच्याशी पत्रकारांनी पुन्हा एकदा याबाबत संवाद साधला. तेव्हा सुद्धा आदित्य ठाकरेंचा सकारात्मक सूर दिसून आला. रिफायनरी होणारच, मात्र जिथं स्थानिकांचा विरोध नसेल अशाच ठिकाणी होणार असल्याचं स्पष्ट केलं. नाणारमध्ये नको आणि तिथून आपण हलवलेलं आहे, कारण तिथे लोकवस्ती होती, तिथे गावं होते, वाड्या होत्या, तर तिथून आपण बाहेर हलवलेलं आहे. जिथे आता प्रस्तावित होईल, मला वाटतं एकच महत्त्वाची गोष्ट याच्यात आहे की चांगला मोठा प्रकल्प जर येत असेल तर सरकारचं पहिलं काम असतं आणि आमच्या सगळ्यांचंच पहिलं काम असेल की लोकांबरोबर, तिकडच्या स्थानिक लोकांबरोबर चर्चा करून, स्थानिक भूमिपुत्रांबरोबर चर्चा करून त्यांना त्यांचे न्याय हक्क कसे अबाधित, त्यांचे कसे मिळतील त्यांना न्याय हक्क, हे बघून त्यांचा विश्वास जमवून आम्हाला पुढे जायचं आहे. कुठेही कोणाच्या विश्वासावर पाय देऊन जाणार नाही पुढे, हे मी तुम्हाला आश्वासित करतो. दरम्यान आमदार नितेश राणे यांनीही महत्त्वाची माहिती या प्रकल्पाबाबत दिली. ठरलेल्या जागीच रिफायनरी होणार असल्याचं नितेश राणेंनी वक्तव्य केलं. जो काही पाठिंबा रिफायनरी संदर्भात सगळीकडे आम्हाला बघायला मिळतोय, पण तो पाठिंबा कशासाठी आहे? तो पाठिंबा
जागेवर रिफायनरी ठरलेली तिथेच झाला पाहिजे अशासाठी तो पाठिंबा आहे. जो हे बारसूट गावासाठी हे जे नवीन जे हे बोम करताय त्यासाठी तो पाठिंबा नाही आहे. आणि परत तुम्हालाही सांगतो, जो विरोधाचा जो एरिया होता म्हणजे नाणार गावाचा जो विरोधाचा एरिया होता ती सगळी गावं हे लोकांनी वगळलेली आहे. आता जी काही रिफायनरी होते आहे ती जिथे समर्थन आहे, जिथे ती रिफायनरी होऊ शकते त्याचा सगळा अभ्यास करून तिथे रिफायनरी ते होणारच आहे. बारसू धोपेश्वर यांसारख्या गावात नसून रिफायनरी ठरलेल्या जागीच होणार असल्याचं वक्तव्य नितेश राणेंनी केल्यामुळे पुन्हा एकदा जागेबाबत चर्चा सुरू झाली आहे. जिथे ग्रीन रिफायनरी ठरली आहे तिथे ग्रीन रिफायनरी होणार आहे. बारसूट गावाचा जो काही नवीन चर्चा जी फक्त शिवसेनेचे काही नेते मंडळींनी सुरू केलेली, राज्य सरकारमधल्या काही नेते मंडळी सुरू केलेली ती फक्त त्यांच्यापुरतीच सीमित आहे. आता रिफायनरी जिथे पहिल्यापासून ठरलेली आणि ज्या गावांचे विरोध होता त्या गावांना वगळून रिफायनरी लवकरच कोकण वासियांसाठी होणार आहे. आमच्या सन्मान्य प्रमोद जठार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच सगळेजण दिल्लीला जाऊन सन्मान्य देवेंद्र प्रधान साहेब असतील किंवा राणे साहेब आणि सगळ्याच संबंधित मंत्र्यांबरोबर नेतृत्वाखाली लवकरात लवकर ती बैठक होईल आणि त्याच्याबद्दलची सगळी माहिती आपल्याला देण्यात येईल. त्यातच एक नवी माहिती समोर आली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रिफायनरीसाठी पत्र लिहिलंय. बारसू गावाचा प्रस्ताव असलेलं हे पत्र आहे. ते नेमकं पत्र काय आहे पाहूया. राजापूर तालुक्यातील बारसू येथे 13,000 एकर जागा या तेल शुद्धीकरण प्रकल्पासाठी आम्ही प्रस्तावित करत आहोत. त्याचबरोबर खनिज तेल टर्मिनलसाठी नाटे येथे 2,144 एकर जागा उपलब्ध करून देण्यात येईल असे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 12 जानेवारी 2022 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवलेल्या पत्रात म्हटलं आहे. बारसूच्या जागेपैकी 90% जमीन ही पडीक असून त्या जागेत वाडी वस्ती नसल्याने कोणाचंही विस्थापन होणार नाही. पर्यावरणाचे संतुलन न बिघडवता या जागेचा उपयोग तेलशुद्धीकरण प्रकल्पासाठी करणं शक्य आहे असं राज्य सरकारने म्हटलं आहे. या पत्राबाबत आदित्य ठाकरेंना विचारलं असता त्यांनीही याला दुजोरा दिलाय. यावेळी ते नेमकं काय म्हणालेत पाहूया. एक जागा आपण बघितलेली आहे, अजून 1-2 जागा आहेत. पण हे सगळं होत असताना जसं मी सांगितलं की 2-3 गरजा असतात. एक तिकडचे ज्या प्रोजेक्टसाठी ज्या गरजा असतात म्हणजे पाण्याची एक थोडी गरज असते किंवा इतर काही गरजेचं असतात ते आहे. आणि दुसरं म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांचा न्याहक. हे दोन्ही आपण सांभाळून त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊनच पुढे कसं जायचं ह्याच्यावर आपण करणार आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांनी रिफायनरीसाठी बारसूमध्ये 13,000 एकर जागा देण्याची सहमती दर्शवली आहे. नाणारमध्ये हा प्रकल्प होणारच नसल्याचं आदित्य ठाकरेंनी वेळोवेळी स्पष्ट केलंय. त्यामुळे शिवसेना नाणार सोडून इतर कुठेही रिफायनरी प्रकल्पासाठी अनुकूल असल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे भाजप अगोदरच्या जागेतच रिफायनरी होण्यासाठी आग्रही दिसते. त्यामुळे पुन्हा एकदा रिफायनरीच्या जागेवरून नावावरून कोकणात शिमगा सुरू होतोय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र हा वाद आता कोकणसाठी इथल्या विकासासाठी परवडणारा नाहीये. कारण कोकणात कोरोना काळात आणखीन वाढलेली बेरोजगारी, आलेली आर्थिक मंदी यामुळे अगोदरच तरुणाई नैराश्यात आहे. या तरुणाईच्या रिफायनरी प्रकल्पाकडून मात्र भरपूर अपेक्षा आहे. याशिवाय कोकणच्या समृद्ध विकासाची समीकरणं यावरच बऱ्यापैकी अवलंबून असणार आहे. त्यामुळेच आता हा रिफायनरी प्रकल्प कोकणातच होणं आवश्यक आहे. नाहीतर दोघांच्या भांडणात कोणा तिसऱ्याचाच फायदा व्हायचा आणि पुन्हा एकदा कोकणवासियांच्या हाती धुपाटणं पडायचं असं व्हायला नको. त्यामुळे आता काहीही करा आणि आता लवकरात लवकर या रिफायनरीचं बारसो करा, तो सुद्धा कोकणातच करा हीच सरकारला कळकळीची विनंती. ब्युरो रिपोर्ट, सिंधुदुर्ग लाईव्ह. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.